काय ते सांग बरं. फोन केला होता म्हणून फोन केला. कोण आहे तू? मी कोणी नसते, तुला काय करायचं? तुला काय करायचं मग फोन कशा करते? आता माझं कोण ठेवू आता. इतके लागले ते तपासला मला काय लागले ते दलिंदा फोन नाही करायचं नंतर समजलं का? काय झोपला होता कधी? झोपला होता का? तू काय करायचं? मी झोपून नाही घालू म्हणजे मुंबईत शांत का बस शांत त्यांची काय करायचं? का पंचायत नाही करायचं? लावायची कशाला? तू कोण नंबर द्यायला ते सांग. मी येतो त्या घरी सांग पुढे कुठं तू सांगत नाही तर दलिंदा फोन कसं करची मग कोण आहे तू? पंचायत काय करायचं? फोन कशा लावती मग ती दलिंदा? काय काम झालं? काय झालं म्हणजे माझा फोन करू काय शांत बसतो. अजिबात डोकं लावायचं. याच्यानंतर अजिबात फोन आला नाही पाहिजे तुझा. कोण आहे तू? जर केला तर काय करशील? घरी येतो ना, सांग ना तू ऍड्रेस. औरंगाबादला औरंगाबादला कुठं राहता? कुठं कमानी येतो? नानच कमानी आहे का तिथे? इतक्या 17-8 कमानी एरिया सांग ना कोणता आहे? एरिया सांग ना कोणता आहे? नीट आहे घालतं मग तुझी घालायची नीट पहिलं. फोन नाही लावता ना. काय काय झालाय? आता घाल म्हणजे मला फोन आहे काही करी नाही माय घाली. तू आई कोण माहिती विचारणारी? तू आई विचारणार पण तिथे काय सांगितलं? ठेव फोन. कोण द्यावाचा? तो लावायची का फोन? चिन्ह सकाळी 5 फोन लावले. कोण तुम्हाला तुला हे विचारलं काय? तुला 5 फोन लावले मी काही करू? मला माहिती मी नाही विचारणार. तू पण मला सांगणार आहे फोन उचलता नाही उचला तर मला ते पण सांगितलं. तू फक्त नाव सांग. तू पूजा आहे का गीता आहे? मी कोणीच नाही. कोणीच नाही? नंबर द्या ना कोणी. हा नंबर फक्त तिच्याकडे येते, दुसरीकडे कोणाकडेच नाही. गीता कोण आहे? मग तिला बी सांगा तुम्ही. कसं काय सांग ना मग तिला जाऊन. कोण आहे सांग मला. तू पण मला तूच नाव सांग. मी सांगतो गीता कोणी. मला ती सांग पहिलं कोण. मी सांगतो ना तुला गीता कोण आहे. तू पण मला सांग तुझं नाव फक्त. बोल काय सांग लोक. सांग कोण आहे तुझं नाव काय आहे? तुला पंचायत नाही करायचं सांगितलं मी. मला वावरात जायचंय. तुला वावरात जायचं तर मग मी काय करू? माय घालतो ते वावरात. मग काय घे नाही का? तो काय त्याला तो मडक्यावानी ठोपर घे. हा मग मटक्यान थोपडे तू काय घेते ना? मग मटक्यान राहू का मटक्यान राहू? तुझ्या आईची तुझ्या मग बापाची मुलगा आहे. तुला आहे का मग? तुला आहे का मग? ये ना पाय ना का पाय तुला ये ना दाखवता ना. तुला मी सांगितलं रिअल काम बोर न करू. तू कोण आहे मी ओळखीत नाही. तू फोन करू नको. हा मग तिथं बोर न करून ठेव फोन म्हणल्यावर कसं लगे वाटत लगे बोला कवर बी कसं वाटत ठेव म्हणायला. अरे तुला सांगू लागलं मग मी रिअल कोण आहे तू सांग तुझं. तुला बी सांगू राहिली तर तुम्ही सांग. बरं जाऊ दे. तू नाव नाही सांगितलं तुझं गाव सांग फक्त. तुला सांगितलं का त्या शब्दात औरंगाबाद एरिया सांग ना मग. औरंगाबाद पत्राची सांगितलं कमानीवर तिथं कमानी 1760 असेल. समजलं का? तुझ्या का कमानीवर राहते मस्त एकदम. बोर मारायला यार. तू कोण आहे पण तुम्हाला आलं बोल किती वाटतं. बरं मी माझं नाव काय? नाव सांग फक्त. नाव सांग. नाही सांगायचं. नाव सांग. मी नाही का जे लागेल ते देतो.